ऑल ऑफ यू संकीर्ण प्रश्न संग्रह चार त्याच्यामधलं पाचवं उदाहरण बघा. आपल्याला रचना पूर्ण करायची आहे. केंद्र पी असलेले वर्तुळ काढा, 100° मापाचा एक लघु कंस ए बी काढा, बिंदू ए व बिंदू बी मधून वर्तुळाला स्पर्शिका काढा. तर या अगोदरच्या उदाहरणापेक्षा थोडस वेगळं उदाहरण आहे. तर पी केंद्र असणारे एक कोणतेही एक वर्तुळ काढायला सांगितलेलं आहे. तर आपण एक वर्तुळ घेऊ, योग्य अशी त्रिज्या घेऊन आपण एक वर्तुळ काढायचं आहे. एक वर्तुळ काढलं, इथे केंद्रबिंदू मिळतो, त्याला नाव द्यायचं आहे पी. आता आपल्याला इथे ए बी हा कंस घ्यायचा आहे की त्या कंसाची लांबी 100° असली पाहिजे. तर या कंसाची लांबी 100° घ्यायची म्हणजे संगत केंद्रीय कोणाचं माप 100° करायचं आहे. लक्षात येते काय? बघा, लघु कंसाची लांबी ही त्याच्या संगत केंद्रीय कोणा इतकी असते, त्यामुळे इथं केंद्रीय कोण 100 मापाचा तयार करायचा म्हणजे इथे आपल्याला कंस ए बी 100° मापाचा मिळेल. आणि म्हणून त्यासाठी पट्टीच्या सहाय्यानं इथे एक किरण काढायचं आहे. त्याला नाव द्यायचं आहे, इथे नाव द्यायचं आहे ए. हा किरण पी ए काढला. आता इथे 100° कोण करायचा आहे, इथे 100° केंद्रीय कोण तयार करायचा आहे, त्यासाठी कोण मापकाचा वापर करायचा, कोण मापक हा असा लावायचा आहे. इथे पी केंद्र आहे, तो बरोबर इथे कोण मापकाच्या सेंटरला घ्यायचा आहे, आणि किरण पी ए बरोबर या कोण मापकावर मोजायला सुरुवात करतो. ते इथे याच्यावर एक रेषा आहे, त्याला बरोबर जुळवायचे आहे. आणि इकडून इकडे कोण मोजायचा आहे, त्यामुळे इकडून वाढणार माप बघायचा, इकडून वाढणार माप 0, 10, 20, 30, 40, 50 असं वाढणार. आपण इथे 100° कुठे येतात बघा, इथे येतात 100° बरोबर. तर इथे घ्यायचं आहे आणि मग इकडे किरण काढायचं आहे. हा असा किरण काढायचा, इथे नाव द्यायचं आहे बी. तर अर्थातच हा कंस ए बी जो आहे तो बरोबर 100° मापाचा झालेला आहे. बरोबर किती मापाचा झाला, 100° मापाचा झालेला आहे. केंद्रीय कोणाचं माप जेवढा आहे तेवढीच या कंसाची लांबी आहे. आता आपल्याला ए आणि बी मधून स्पर्शिका काढायची आहे. केंद्राचा वापर करून स्पर्शिका कशा काढतात, तर हे आपल्याला झालेलं आहे. बघा आता इथे, तर सुरुवातीला कंपास घेतला, कंपासचं रिकाम टोक ए वर ठेवायचं आहे, आणि कोणते एक अंतर घेऊन इकडे असा कंस मारायचा आहे. तेच अंतर न बदलता दुसऱ्या बाजूला देखील असा कंस मारायचा आहे. कोणत्याही अंतराचे हे दोन्ही बाजूला इथे ए वर ठेवून दोन्ही बाजूला कंस केले आहेत. आता याचा लंब दुभाजक काढायचा आहे. हा जो इथून इथपर्यंतचा हा जो रेषाखंड मिळालेला आहे, तर याचा लंब दुभाजक काढायचा आहे. म्हणजे रिकाम टोक किती ठेवायचं, किरण आणि तो कंस छोटा कंस यांचा छेदनबिंदू वर ठेवायचा आहे. निम्म्यापेक्षा जास्त, अंदाजे निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं, इकडे कंस मारायचा आणि ह्या दुसऱ्या साईडला कंस मारायचा आहे. नंतर रिकाम टोक किती ठेवायचा आहे, आणि ह्या मूळच्या कंसाना छेदणारे दुसरे कंस मारायचे आहे. आणि मग शेवटी पट्टीच्या सहाय्यानं या दोन कंसांचा छेदनबिंदू इथे आहे, इकडच्या दोन कंसांचा छेदनबिंदू इथे आहे,
तर त्याच्यातून जाणारी रेषा काढायची आहे. अर्थात ती रेषा वर्तुळाला स्पर्श करेल. अशी तर ही आपल्याला ए बिंदूतून जाणारी स्पर्शिका मिळालेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला बी बिंदूतून जाणारी स्पर्शिका काढायची आहे, त्याची रचना करायची आहे. तर कोणतंही एक अंतर रिकामं टोक बी वर ठेवायचं कंपासचं, कोणतंही एक अंतर घ्यायचं आणि दोन्ही साइडला आपल्याला कंस घ्यायचे आहेत असे, इकडे आणि इकडे समान अंतराचे कंस मारलेले आहेत. हे बघा दोन्ही साइडला. आणि मग हा जो इथून इथपर्यंत जो रेखाखंड मिळालेला आहे त्याचा लंब दुभाजक काढायचा आहे. लंब दुभाजक कसा काढायचा आपल्याला माहिती आहे. तर इथे या बिंदूवर रिकाम टोक ठेवायचं आहे, निम्म्यापेक्षा जास्त अंतर अंदाजे घ्यायचं आहे, इकडे कंस मारायचा, या बाजूला इकडे कंस मारायचा आहे. नंतर हेच अंतर न बदलता रिकाम टोक आपल्याला इथे ठेवायचं आहे आणि या मूळच्या कंसाला छेदणारे असे दोन कंस मारायचे आहेत. आणि मग शेवटी इथे एक छेदन बिंदू मिळालेला आहे, इथे एक छेदन बिंदू मिळालेला आहे. तर याच्यातून जाणारी रेषा काढायची आहे, ती अर्थातच बी बिंदूतून जाईल, वर्तुळाला बी बिंदू मध्ये स्पर्श करेल, म्हणजे ती दुसरी स्पर्शिका असेल. अशा पद्धतीनं आपल्याला इथे दुसरी स्पर्शिका मिळालेली आहे. तर इथे आपण नाव काही देऊ शकतो, समजा सी दिलं तर इथे रेषा एसी आणि रेषा बीसी ह्या इष्ट स्पर्शिका आहेत. तर अशा पद्धतीनं आपल्याला ही रचना पूर्ण करायची आहे.